निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा। अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे, चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची। सूर्योपासना संपूर्ण आरोग्याची नांदी. लेखक निखिल कुलकर्णी. अभिवाचन निखिल कुलकर्णी आणि स्वाती महाळंक. प्रकाशन विवेकानंद केंद्र, मराठी प्रकाशन विभाग, पुणे. अर्घ्य पहिले. इतिहास आणि ओळख. द लॉर्ड इज लाईक द सन विच इल्युमिनेट्स एव्हरीथिंग अँड कॅनॉट बी इल्युमिनेटेड बाय एनीवन. श्रीमद भगवद्गीता. आपण नेमके कुठे चाललो आहोत आणि सध्या कुठे आहोत हे लक्षात येण्यासाठी आपण नेमके कुठून आलो हे लक्षात घेणं फार आवश्यक असतं. सामान्य माणसाच्या जीवनविषयक वाटचालीबद्दल हे जसं खरं आहे तसंच ते सूर्यनमस्कार या विषयासंदर्भातही खरं आहे. त्यामुळेच सूर्यनमस्कार या विषयाचा अभ्यास करण्यापूर्वी या उपासना पद्धतीची पार्श्वभूमी आणि इतिहास समजून घेणं फार आवश्यक आहे. तेव्हा काही प्रश्नोत्तरांच्या स्वरूपात आपण ही पार्श्वभूमी आता समजून घेणार आहोत. पहिला प्रश्न, सूर्यनमस्कार हे नेमकं काय प्रकरण आहे? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सूर्यनमस्कार म्हणजे योग आहे का? सूर्यनमस्कार हा या पृथ्वीवरचा एकमेवाद्वितीय असा उपासना प्रकार आहे. बऱ्याच वेळेला सूर्यनमस्काराला गैरसमजुतीमधून योगा किंवा योगाचाच एक प्रकार असं समजलं जातं, पण ते तितकंसं योग्य नाही. योग आणि सूर्यनमस्कार याच्यामध्ये काही अतिशय मूलभूत असे फरक आहेत. योगाच्या आणि सूर्यनमस्काराच्या उद्दिष्टांमध्ये, त्यातून मिळणाऱ्या फलितामध्ये आणि त्यासाठी लागणाऱ्या शारीरिक क्षमतांमध्ये अगदी मूलभूत असे फरक आहेत. या दोन्ही व्यायाम प्रकाराच्या वृत्ती प्रवृत्ती संपूर्णपणे वेगळ्या आहेत. आता सूर्यनमस्काराच्या 12 स्थितीमध्ये जरी 7 योगासनं केली जात असली तरी ती करण्याची प्रक्रिया ही संपूर्णपणे वेगळी आहे. त्यामुळं त्याचा परिणाम देखील वेगवेगळा आहे. या पुस्तकाच्या प्रकरणातून आपण या फरकांचा देखील सूक्ष्म अभ्यास करणारच आहोत. सध्या फक्त इतकं लक्षात घेऊया की योग ही एक साधना आहे आणि सूर्यनमस्कार ही एक उपासना आहे. साधना ही अंतर्गामी असते आणि तिचा मुख्य उद्देश हा आत्मशोध किंवा निर्बीज समाधी हा असतो. याच्या उलट उपासना ही बहिर्गामी असते. साधकाला त्याच्या देवतेच्या नजीक नेऊन ठेवणं हा त्या उपासनेचा उद्देश असतो. आता उपासना म्हणजे काय? तर उपासना म्हणजे उप अधिक आसन. अगदी शब्दशः पाहिलं तर उपासना म्हणजे ज्या देवतेची आपण उपासना करतो ती देवता एका सिंहासनावर बसलेली आहे अशी कल्पना करा. आणि आता आपण त्या देवतेच्या पायाशी म्हणजे ज्याला उप आसन असं जाऊन बसायचं आहे, असा त्या उपासना या शब्दाचा अर्थ आहे. म्हणजे आपणही त्या देवतेसारखंच दिसलं पाहिजे, बोललं पाहिजे, वागलं पाहिजे. थोडक्यात ज्या देवतेची उपासना करायची त्या देवतेसारखं होण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न आपल्याला करायचा आहे, असा उपासना या शब्दाचा अर्थ आहे. त्या देवतेमध्ये तादात्म्य पावण्याचा हा एक मार्ग आहे. सूर्यनमस्कार ही सूर्यदेवतेची उपासना आहे. तिचा मुख्य उद्देश हा तिच्या उपासकानं सूर्यासारखं तेजस्वी, निगर्वी, सामर्थ्यवान, ज्ञानी, दानशूर होणं हा असा आहे.
या उपासनेचा हा उद्देश एकदा आपण लक्षात घेतला की मग सूर्यनमस्कार घालत असताना केलेली प्रत्येक कृती, उच्चारलेला प्रत्येक शब्द, घेतलेला सोडलेला प्रत्येक श्वास, आपल्या डोक्यामध्ये केलेला प्रत्येक विचार हा त्या उपासकाला सूर्यासारखं होण्यास कसं प्रवृत्त करत जातो ते आपल्याला हळूहळू स्पष्ट होत जाईल. पुढच्या काही प्रकरणात आपण हे पाहणारच आहोत. आता सूर्याला देवता का करायचं? सूर्य नाहीसा झाला तर काय होईल? या प्रश्नांचं उत्तर एकच, ते म्हणजे या पृथ्वीवरचे सर्व जीवजंतू काही दिवसात संपूर्णपणे नष्ट होऊन जातील. त्यामुळे इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण सर्वजण त्या विश्वव्यापी आणि स्वयंप्रकाशी अशा सूर्याचेच भाग आहोत. सूर्यापासूनच तयार झालेले आहोत. आपण जे वस्त्र घालतो, जे अन्न खातो, ज्या घरात राहतो, त्यातली प्रत्येक गोष्ट ही शक्तीचा आणि ऊर्जेचाच आविष्कार आहे. आणि समस्त ऊर्जेचा प्रथम निर्माता असणाऱ्या सूर्यानंच ती प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे निर्माण केलेली आहे. या प्रत्येक गोष्टीमध्ये सूर्याचा अंश देखील उतरलेला आहे. हेच माणसाच्या बाबतीत देखील लागू आहे. सूर्यासारखेच आपण देखील हिरण्यगर्भ म्हणजे ज्याच्या गर्भात सोन्यासारखे प्रदीप्त असं तेज आहे असे आहोत. आपल्यात असलेल्या त्या परमतेजाची ओळख करून घेण्यासाठी आणि हळूहळू आपलं संपूर्ण अस्तित्वच त्या सूर्यासारखं संपन्न, सार्थक आणि तेजपुंज करत जाण्यासाठी सूर्यनमस्कार घालायचे आहेत. तर मग आता सूर्यनमस्काराची सुरुवात कुठे झाली? सूर्याच्या उपासनेची सुरुवात वास्तविक माणसाच्या इतिहासाइतकीच प्राचीन आहे. केवळ भारतातच नाही तर जगातल्या बहुतेक सर्वच प्राचीन नागरिक संस्कृतींमध्ये सूर्य या देवतेची उपासना केली गेलेली आहे. याच्यात इजिप्शियन संस्कृती आहे, मायन संस्कृती आहे, इंका संस्कृती आहे, ॲझ्टेक, नेटिव्ह अमेरिकन्स आहेत, चायनीज आहेत. या प्रत्येक संस्कृतीमध्ये कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे सूर्याची उपासना केल्याचे उल्लेख आपल्याला आढळतात. भारतीय संस्कृतीमध्ये सूर्याला शक्तीची आणि ज्ञानाची देवता मानून त्याची वेगवेगळ्या प्रकारानं उपासना केल्याचे अनेक उल्लेख सापडतात. अग्नी हा सूर्याचा पृथ्वीवरचा सूर्याचा सगळ्यात जवळचा आविष्कार आहे. ऋग्वेदाची पहिलीच ऋचा ही अग्निमिळे पुरोहितम यज्ञस्य देवमृत्विजम होतारम रत्नधाततम अशी अग्नीच्या आणि पर्यायानं सूर्याच्या स्मरणानं आणि त्याच्या स्तुतीनं केलेली आहे. सूर्याच्या उपासनेचा सर्वात प्राचीन आणि महत्त्वाचा दाखला हा वाल्मिकी रामायणामध्ये देखील आहे. प्रभू रामचंद्र जेव्हा रावणाशी संग्राम करायला निघाले तेव्हा अगस्त्य ऋषींनी रामाला आशीर्वाद म्हणून आदित्य हृदयम नावाचं स्तोत्र दिलं होतं. अहोरात्र युद्ध करून आलेला शीण निघून जावा आणि प्रभू राम नवीन चैतन्याने युद्धासाठी सज्ज राहावेत यासाठीचं हे स्तोत्र होतं. प्रभू श्रीरामांचा सर्वत्र विजय व्हावा आणि त्यांना सर्व सिद्धी मिळाव्यात असा त्या स्तोत्राचा एक उद्देश आहे. या स्तोत्रामध्ये सूर्याची सगळी नावं अतिशय काव्यात्मक पद्धतीनं घेतलेली आहेत. सूर्याचं अतिशय सुंदर असं वर्णन केलेलं आहे. सूर्य ज्याप्रमाणे पृथ्वीवर वेगवेगळे ऋतू घडवून आणतो, ज्याला कारक म्हणतात, तो जसा अंधकारावर सतत विजय मिळवत राहतो म्हणजे प्रभाकर, अगदी त्याचप्रमाणे त्या सूर्याची ही नावं जो कोणी घेईल त्याला देखील सर्वत्र विजय मिळेल अशी त्याची फलश्रुती सांगितलेली आहे. याच्या नंतरचा उल्लेख हा तैत्तिरीय उपनिषदामध्ये आलेला आहे. तैत्तिरीय उपनिषदामध्ये एकूण 3 खंडामध्ये, ज्याला शिक्षावल्ली, ब्रह्मानंदवल्ली आणि भृगुवल्ली असं म्हणतात, त्याच्यामध्ये अद्वैताचा सिद्धांत मांडलेला आहे. यातल्या पहिल्या शिक्षावल्लीमध्ये ब्रह्मज्ञान मिळवण्यासाठी काय काय करता येईल याची चर्चा आहे. त्याच्यामध्ये सूर्योपासना देखील सांगितलेली आहे. आणखी एक महत्त्वाचा उल्लेख हा हठयोग प्रदीपिका या ग्रंथात आलेला आहे. हे पुस्तक हठयोगाचं सर्वोच्च पुस्तक आहे. याच्यामध्ये कुंडलिनी जागृत करण्याला महत्त्व देण्यात आलेलं आहे. ते करण्यासाठी त्याच्यात अनेक आसनं, आहार, निद्रा, विचार यांचं मार्गदर्शन केलेलं आहे. या पुस्तकाचा एकूणच हठयोगाचा उद्देश हा सूर्यनमस्कार उपासनेपेक्षा संपूर्णपणे भिन्न आहे. तरी देखील सूर्यनमस्कारात जी आसनं केली जातात त्या आसनांचे मणक्यावर, मज्जारज्जूवर काय परिणाम होतात हे उल्लेख अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीनं हठयोग प्रदीपिकेमध्ये सांगितलेले आहेत. याच्या नंतरचा सूर्यनमस्काराचा इतिहासातला महत्त्वाचा व्यक्तिविषयक उल्लेख म्हणजे समर्थ रामदास. समर्थ रामदास हे श्रीरामाचे आणि सूर्याचे मोठे उपासक होते.
ते ब्रह्मचारी होते. असं म्हणतात की ते दिवसाला 1200 सूर्यनमस्कार घालायचे. विवेकानंदांनी सांगितलेल्या ज्ञानयोग, भक्तियोग, राजयोग आणि कर्मयोग यांचा अतिशय समर्पक संगम म्हणजे समर्थ रामदास. त्यांच्या आत्मचिंतनाची ऊर्जा त्यांना सूर्यनमस्कारातून मिळाली असावी असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. यानंतरच्या काळामध्ये श्रीमंत सदाशिवराव पेशवे हे या व्यायाम प्रकाराचे मोठे अभ्यासक होते असं म्हणतात. त्यांनी पुण्यामध्ये कित्येक नवीन तालमी सुरू केल्या आणि असं म्हणतात की ते स्वतः रोज 1500 सूर्यनमस्कार घालत असत. आज आपण जे सूर्यनमस्कार घालतो ते नेमके कुणी सुरू केले? आज आपण जे 10 किंवा 12 आसनांचे सूर्यनमस्कार घालतो त्याचा पहिला प्रयोग औंध संस्थानचे राजे भवानराव पंत प्रतिनिधी यांनी साधारण 1930च्या सुमारास केल्याचं दिसतं. औंधचे राजे भवानराव पंत प्रतिनिधी आणि मिरजेचे संस्थानिक पटवर्धन सरकार यांची व्यक्तिगत मैत्री होती. बऱ्याच वेळेला ते दोघं मिळून व्यायाम करायचे. पंत प्रतिनिधी यांनी त्यांना कुस्ती शिकवण्यासाठी इमाद नावाचा एक वस्ताद पंजाब हरियाणातून बोलावला होता. त्याच्याकडून मल्लविद्येचे शिक्षण घेत असताना या सूर्यनमस्कार या व्यायाम प्रकाराचा जन्म झाला. पंत प्रतिनिधी यांनी त्यांच्या राणीसाहेबांना देखील हा व्यायाम प्रकार शिकवला होता. या व्यायामामुळे राणीसाहेबांची अनेक दुखण्यातून सुटका झाली होती आणि वयाच्या 80व्या वर्षी देखील राजेसाहेब आणि राणीसाहेब अगदी 40शीतले तरुण वाटत होते. 1935-36च्या सुमारास त्यांना भेटायला लुई मॉर्गन नावाच्या एक इंग्रज पत्रकारबाई इंग्लंडहून आल्या होत्या. त्या न्यूज क्रॉनिकल नावाच्या वृत्तपत्रामध्ये स्तंभलेखन करायच्या. राजेसाहेबांची तब्येत आणि एखाद्या तरुणाला लाजवेल असा त्यांचा उत्साह पाहून त्या बाई इतक्या प्रभावित झाल्या की त्यांनी राजेसाहेबांची या विषयावर एक प्रदीर्घ अशी मुलाखत घेतली आणि नंतर तीच मुलाखत इंग्लंडमध्ये गेल्यावर पुस्तक रूपानं प्रसिद्ध केली. आज आपण ज्या पद्धतीनं सूर्यनमस्कार घालतो त्याचा पहिला लिखित दाखला म्हणजे हे पुस्तक आहे. हे पुस्तक अतिशय माहितीपूर्ण आहे. याच्यात सूर्यनमस्काराच्या सर्व 10 आसनांचा अभ्यास केलेला आहे. सूर्यनमस्काराचे फायदे विशद करून सांगितलेले आहेत. विशेष करून राणीसाहेबांना सूर्यनमस्काराचा काय फायदा झाला याचे विश्लेषण देखील त्याच्यामध्ये आहे. त्यामुळं स्त्री उपासकांसाठी ते अतिशय वाचनीय आणि माहितीपूर्ण आहे. हे सगळं सांगण्याचा उद्देश हाच आहे की सूर्यनमस्कार हा एक संपूर्ण भारतीय आणि अतिशय प्राचीन असा व्यायाम प्रकार आहे. आपल्या आधी अनेक मान्यवर लोकांनी तो केलेला आहे आणि त्याचे अतिशय चांगले असे फायदे त्यांना झालेले आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे सूर्यनमस्कार हा पतंजली मुनींनी सांगितलेल्या योग या साधना पद्धतीपासून बऱ्याच बाबतीत वेगळा आहे. अर्थात पुढच्या अर्घ्यांमध्ये आपण यातल्या फरकाचे बारकावे बघणारच आहोत. तर या अर्घ्यात आपण सूर्यनमस्कार या व्यायाम प्रकाराची पार्श्वभूमी आणि थोडासा इतिहास पाहिला. आता पुढच्या अर्घ्यात आपण त्याचे फायदे पाहणार आहोत. शुभास्ते पंथानः सन्तु. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.